स्वाभिमानी जत तालुक्याच्या जनतेसाठी माझी उमेदवारी. तम्मनगौडा रवी पाटील जत शहरातून जोरदार शक्तीप्रदर्शनात प्रचाराची सांगता. अपक्ष उमेदवार तम्मनगौडा रवी पाटील यांनी जत शहरातील प्रमुख मार्गावरून भव्य रॅलीतून शक्तीप्रदर्शन करत प्रचाराची सांगता केली. सुरुवातीला येथील महात्मा बसवेश्वर, छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करत जतकरांचं लक्ष वेधलं आणि यावेळी मोठ्या संख्येनं शहरातील कार्यकर्ते रॅलीमध्ये सहभाग घेतला. आणि यावेळी बोलताना अपक्ष उमेदवार तम्मनगौडा रवी पाटील म्हणाले, जत विधानसभा मतदारसंघात मी स्वाभिमानी विकास आघाडीचा उमेदवार म्हणून रिंगणात आहे. माझ्याविरोधात 2 आमदार आहेत. भाजपाने केवळ आमचा वापर करून घेऊन बाहेरचा उमेदवार लादल्यामुळे मी एका स्वाभिमानी भूमिपुत्र म्हणून ही निवडणूक लढवत आहे. एकीकडे निष्क्रिय आमदार तर दुसरीकडे बाहेरचा उमेदवार अशी लढत आहे. जत तालुक्याचे माजी आमदार विलासराव जगताप यांच्या पाठिंब्यामुळे आणि जत तालुक्यातील जनतेच्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे या निवडणुकीतील माझा विजय निश्चित आहे. स्वाभिमानी जत तालुक्याच्या जनतेसाठी माझी उमेदवारी आहे. मी तम्मनगौडा रवी पाटील, अपक्ष उमेदवार. या ठिकाणी मी जतचे माईबाप जनतेला मला विनंती करायचं आहे. आज या ठिकाणी जतमध्ये गोपीचंद पडळकरनी शेवटच्या सभेत एक वक्तव्य केलेलं आहे. त्यांचे वक्तव्य म्हणजे, आज माझ्या अपक्ष उमेदवारीला माझ्या गाडीला डिझेल शरद पवार साहेब घालतात, असं त्यांनी गोपीचंद पडळकरनी आज वक्तव्य केलेलं आहे. प्रथम मी या गोष्टीला निषेध करतो, कारण जत तालुक्यातील तमाम जनतेला माहिती आहे, रवी पाटील कुटुंब, रवी पाटील घराणा, या ठिकाणी कैलासवासी सिद्धरामप्पा रवी पाटील माझे आजोबा 1973 जिल्हा परिषदमध्ये सदस्य म्हणून काम केलेले आहे. त्यावेळी तालुक्यासाठी काम केलेले आहे त्यांनी. त्यावेळी तालुका दुष्काळमध्ये असताना पूर्ण तालुक्याचे अल्प बचत भरले होते शेतसारात. अशा पार्श्वभूमी काय गोपीचंदला नाही आहे. गोपीचंदची पार्श्वभूमी काय आहे, मंगळसूत्र चोरी, नागाजपाट्यावर दारू विकणे, मिरजेत लँड माफिया, जमीन हडपणे, या ठिकाणी पत्रकारांना शिव्या देणे, आणि इथं जतमध्ये इलेक्शनमध्ये जत साधू संतांची भूमी आहे, देवी देवतांची भूमी आहे, यामध्ये साधूंवर हल्ला करायला लावणे, जातीवाद पेरणे आणि खोटं बोलणे. खोटं म्हणजे MIDC 2000 कोटीचं MIDC 2000 एकरमध्ये 50,000 लोकांना रोजगार, असलं काही विजन नाही आहे. आणि जतमध्ये आज या ठिकाणी RTO ऑफिस, फक्त गोपीचंदला मला विचारायचं, जतमध्ये विमानतळाचं तुम्ही एक आश्वासन दिलं असलं तर विमानतळ सुद्धा झालं असतं आश्वासन मध्ये. किती खोटं बोलणे. एक तरी मला आज भाषणामध्ये त्यांचं असं सांगण्यात आलं की माझं विधान परिषद दिलं असतं. तुमच्यासारखा लाचार नाही गोपीचंद मी. या भूमीमध्ये, या भूमीत जन्म झालेला आहे, या भूमीची जनता माझे ध्येय आहे. माझे कुटुंब जिल्हा परिषदमध्ये 4-4, 5-5 वेळी माझ्या कुटुंबाला या ठिकाणी जतच्या जनतेने प्रतिनिधित्व दिलेले आहे. स्वाभिमान जिवंत ठेवण्यासाठी मी या ठिकाणी उभा राहिलोय. तुमचं मतदार यादीत नाव नाही आहे. भारतीय जनता पक्ष या ठिकाणी तत्व सोडलेले आहे. उमेदवारी देताना या ठिकाणी बूथवर काम केलं पाहिजे, नाही सर्वेमध्ये नाव, नाही राष्ट्रीय स्वयंसेवक सेवकाने RSSने शिफारस केले, नाही या कुठलाही गोष्ट नसताना देवेंद्र फडणवीस साहेबांना या ठिकाणी गोपीचंद आवडला. त्यांना आवडतंय म्हटलं तर जतची जनता गुलाम होऊन मतदान करायचं आहे का? या लोकशाहीमध्ये या ठिकाणी भूमिपुत्र म्हणून या ठिकाणी मला माझ्या जनतेची सेवा करायची आहे का नाही? मी जिल्हा परिषद सभापती म्हणून अत्यंत यशस्वी या ठिकाणी कार्यक्रम केलेले आहे. गोपीचंद सारख्या लोकांना, मला जतच्या जनतेला, माईबाप जनतेला हात जोडून विनंती आहे, असले गुंड प्रवृत्तीचे, विजन नसलेले, अत्यंत खोटं आणि बोगस उमेदवाराला आज आपण मतदान देऊ नका. स्वाभिमान जीवन ठेवण्यासाठी माझ्या सरकार, तुमचा मुलगा, तुमच्या आज भूमीतल्या इथलं मला आज ताकद द्या, आशीर्वाद द्या आणि आमदार म्हणून संधी द्या. आणि दुसऱ्या बाजूनं विक्रम सावंत 5 वर्षामध्ये अत्यंत निष्क्रिय कारकीर्द गेलेले विक्रम सावंत, त्यांनी ना रोजगार वाढवले या ठिकाणी, ना हॉस्पिटल, शैक्षणिक संकुल, महिला बचत गटावर काम केले, असं कुठलाही एक मुद्दा नाही. बा लवंगीला लवंगा म्हणून गाव आहे, त्या ठिकाणी 200 एकर जमीन घेतले शेतकऱ्यांचं कवडी मोलदारामध्ये. या ठिकाणी कारखाना काढतो म्हणून 5 वर्षात कारखाना सोडून एक पिठाची चक्की देखील त्यांनी स्वतः काढलेली नाही. आणि या ठिकाणी विक्रम सावंतचं 3 वर्षामध्ये जतच्या प्रत्येक गावांमध्ये मी पाणी आणतो म्हणून त्यांचं 2019 या ठिकाणी आश्वासन होतं.
पाच वर्ष पूर्ण झाला तरी सुद्धा पूर्ण तालुक्याला त्यांनी पाणी देऊ शकलेलं नाही. दोन खोटे शपथ घेणारे आमदार माझ्या विरोधात लढत आहेत. एक विरोधाची शपथ घेतोय भाजपला मतदान करा म्हणून, शपथ घेऊन त्याच पक्षातून तिकीट आणून लोकांना मतदान मागतोय. दुसरं, तीन वर्षात काम नाही केलो तर मी राजीनामा देतो. राजीनामा न देता पाच वर्ष पूर्ण घालवलं परत आमदारकी मागतोय. असा अत्यंत जत तालुक्याचे आज नेतृत्व अत्यंत धोक्यात आहे. या ठिकाणी जतच्या जनतेला माझं विनम्र आव्हान आहे, विनंती आहे माईबाप जनतेला, या ठिकाणी अपक्ष उमेदवार म्हणून एक वेळा मला जतची जनतेने संधी द्यावा. या ठिकाणी जतमधला बेरोजगारी, महिलांचे प्रश्न, युवकांचे, शिक्षकांचे, पालकांचे, या ठिकाणी प्रत्येक प्रश्नावर मी काम करणार आहे. मला माईबाप जनतेने या ठिकाणी अपक्ष उमेदवार म्हणून जतचे स्वाभिमान जिवंत ठेवण्यासाठी आणि जत तालुक्यातील जनता पूर्ण स्वाभिमानी आहे हे दाखवण्यासाठी, महाराष्ट्राला, देशाला दाखवण्यासाठी जनतेला मी अपील करतो की मला एक वेळा या ठिकाणी सर्व समावेशक, प्रत्येक सर्व समाजाचं मी आहे आणि मी या भूमीतल्या या तुमचं भूमिपुत्र म्हणून मला या ठिकाणी संधी द्यावा असं विनंती आहे. आणि माझं निवडणुकची टेबल आहे, टेबलला आपण सर्वांनी मोठं मताधिक्य मताचं रूपे आशीर्वाद करून मला निवडून द्यावी असं विनंती आहे. ब्युरो रिपोर्ट, SBN मराठी, जत.